नमस्कार, मी सिद्धी स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये। आज आपण बघणार आहोत एकदम झटपट तयार होणारी अंडा बिर्याणी। आणि ही बिर्याणी तयार करण्यासाठी तुम्हाला कोणतेही वेगळे मसाले लागत नाहीत। अगदी घरामध्ये जे मसाले उपलब्ध आहेत ते मसाले वापरून ही बिर्याणी तयार करू शकतो। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। अंडा बिर्याणी तयार करण्यासाठी इथे मी या पेल्याने 2 पेले बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे। आता हा तांदूळ अगदी हलक्या हाताने 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात। तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता बिर्याणीचा तांदूळ जरी आपण वापरला तरी देखील तांदूळ जुना असेल तेवढा आपला भात छान मोकळा सळसळीत होतो आणि फुलून दुप्पट होतो। आपण ह्या धुतलेल्या तांदळामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी घालूयात आणि याला 15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे। यापेक्षा जास्त भिजवायचा नाही। तांदूळ नाही तर मग भाताची शितं तुटतात। तांदूळ भिजत ठेवल्याने काय होतं, त्याच्यातलं जे चिकट स्टार्च असतं ते पाण्यामध्ये निघून जातं आणि भात छान मोकळा सळसळीत होतो। आता इकडे 6 अंडी उकडून घेतलेली आहेत। अंड्याला आपल्याला अशा हलक्या 1 ते 2 चिरा देऊन घ्यायच्यात। चिरा खूप आतपर्यंत द्यायचे नाहीत, अगदी वरच्यावर हलक्या चिरा देऊन घ्यायच्यात। त्याने काय होतं, आपण याला जे मसाले लावणार आहोत ते आतपर्यंत छान मुरतात। इकडे मी 1 कुकर मोठ्या आचेवर गरम करत ठेवलाय। यावर 3 ते 4 टेबलस्पून तेल घेऊयात आणि गॅस मोठाच ठेवून हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे। तेल चांगलं गरम झालंय, यामध्ये घालूयात 2 चिमूट मीठ आणि गॅस मोठाच ठेवून यामध्ये घालायचा आहे उभा पातळ चिरलेला कांदा। तर इथे मी 1 मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे। आता मोठ्या आचेवरच आपल्याला हा कांदा छान कुरकुरीत होईपर्यंत, त्याचा रंग छान ब्राऊन येईपर्यंत तळून घ्यायचा आहे। तीन ते 4 मिनिटं कांदा तळल्यानंतर तो व्यवस्थित कुरकुरीत झाला। याला आता काढून घेऊयात। तेलामध्ये आपण आधीच मीठ घालतो, त्यामुळे या कांद्याला चवही छान येते। शिवाय कांदा अगदी पटकन तळला जातो आणि कुरकुरीत होतो। कांदा आपण काढून घेतलेला आहे। आता उरलेल्या तेलामध्ये आपण जी अंडी उकडून घेतलेली ती परतून घ्यायची। अंडी परतताना मात्र गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे। आता यामध्ये आपण घालूयात 2 चिमूट मीठ, पाव चमचा हळद आणि पाव छोटा चमचा लाल मिरची पावडर। हे मसाले आपण अंडी परतताना घातले की ते मसाले आतपर्यंत छान उतरतात आणि अंडी आपण अशी तेलात परतून घेतली की त्याची चव खूप मस्त येते। 1, 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर अंड्यावर हलकेसे डाग आले की आपण ही अंडी काढून घेऊयात आणि आता गॅस कमी करून उरलेल्या तेलामध्ये आपण काही खडे मसाले घालूयात। 2 तमालपत्राची पानं, 2 ते 3 हिरव्या वेलची, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची आणि 5 ते 6 काळी मिरीचे दाणे। याचसोबत 1 छोटा चमचा जिरा घालूयात आणि आता मंद आचेवरच अगदी अर्धा मिनिटं हे मसाले या तेलामध्ये आपण परतून घ्यायचे। मसाले परतून झाले की यामध्ये हिरवी मिरची घालूयात। तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। मिरची ही मिनिटभर या मसाल्यामध्ये परतून घेऊयात आणि मग यामध्ये घालूयात उभा पातळ चिरलेला कांदा। तर 3 मध्यम आकाराचे कांदे इथे मी उभे पातळ चिरून घेतलेत। कांदाही 3 ते 4 मिनिटं आपण परतून घेऊयात। कांदा परतून झालेला आहे।
आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो। तर एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे। तुम्हाला हवं तर टोमॅटो देखील कांद्याप्रमाणेच उभा पातळ चिरून घेऊ शकता। 3 ते 4 मिनिटं टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत परतून घेऊयात आणि मग यामध्ये घालूयात 1 छोटा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर फोडणीतच घालूयात म्हणजे चव खूप छान येते। याचसोबत काही पावडर मसाले, अर्धा छोटा चमचा लाल मिरचीची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा छोटा चमचा गरम मसाला पावडर, 1 छोटा चमचा धनेपूड आणि गॅस कमीच ठेवून हे मसाले या कांदा आणि टोमॅटो बरोबर 1-2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात। पण मसाले कोरडेच परतले की जळतात, म्हणून यामध्ये अगदी 2 छोटे चमचे पाणी घालूयात आणि हे मसाले या कांद्याबरोबर मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात। 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर यामध्ये घालूयात 2 टेबलस्पून ताजं दही। लक्षात ठेवा, दही आपल्याला ताजंच घालायचं आहे आणि मंद आचेवर हे दही या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात। दही व्यवस्थित मिक्स झालाय। आता यामध्ये घालूयात पाणी। तर आपण या पेल्याने 2 पेले तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी मी इथे 3 पेले पाणी वापरते। जर तुम्ही 1 पेला तांदूळ घेणार असाल तर तुम्ही 1.5 पेले पाणी वापरा। यामध्येच चवीपुरता मीठ घालूयात आणि याला मिक्स करून घेऊयात। त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात 2 छोटे चमचे बिर्याणी मसाला। हा रेडीमेड बिर्याणी मसाला आहे, तुम्ही कोणताही ब्रँडचा बिर्याणी मसाला वापरू शकता। जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर किंवा 1 छोटा चमचा किचन किंग मसाला वापरू शकता। आता या पाण्याला आपल्याला उकळी काढायची आहे आणि पाण्याला उकळी आली की आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तो पाण्यामधनं काढून या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आहे। बरेच जण काय करतात, आधी तांदूळ घालून परततात आणि मग पाणी घालतात। असं न करता आधी पाणी घालायचं, पाण्याला उकळी आली की मग भिजवलेला तांदूळ निथळून घालायचा आणि हलक्या हाताने याला फक्त हलवायचं। आता यामध्ये आपण जो कांदा तळून घेतला होता त्यातला अर्धा कांदा घालूयात आणि उरलेला अर्धा कांदा आपण बाजूला ठेवून देऊयात। याच सोबत थोडीशी कोथिंबीर घालूयात, थोडीशी पुदिनाची पाने घालूयात। पुदिनामुळे खूप मस्त चव येते आणि सगळ्यात शेवटी आपण जी अंडी परतून घेतली होती ती वरच्यावर आपल्याला अशी ठेवायची आहे। या पद्धतीने जेव्हा आपण उकळत्या पाण्यात तांदूळ घालतो त्यावेळी खूप हलवण्याची गरज नसते, त्यामुळे आधी पाणी उकळून घ्यायचं आणि मग तांदूळ घालायचा। याने काय होतं, कुकरमध्ये जरी भात केला तरी तो खूप मस्त होतो। आता याला झाकण लावून घेऊयात आणि याला गॅस मोठा ठेवून 2 शिट्ट्या करायच्यात। तर कुकरला मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि याची पूर्ण वाफ गेल्यानंतर मग याला उकडून घेऊयात। आपली ही मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे। सध्या आपल्याला ही थोडीशी ओलसर वाटते कारण ती खूप गरम आहे। थोड्या वेळाने एकदम मस्त मोकळी अशी बिर्याणी तयार होते। तुम्ही बघू शकता भात आपला अगदी मस्त शिजलेला आहे। भाताची शीत अगदी एकसारखी राहिलेली आहे, अजिबात तुटलेली नाही आहे। आता यावर थोडंसं साजूक तूप घालूयात म्हणजे अजून याचा फ्लेवर मस्त येतो। आणि आता याला झाकण लावून 5 मिनिटं असंच ठेवून देऊयात। 5 मिनिटाने काय होतं, आपण जे तूप घातलेलं असतं त्याचा फ्लेवर या भातामध्ये छान उतरतो। आता ही गरमागरम बिर्याणी सर्व करूयात। ही बिर्याणी तुम्ही कांद्याबरोबर खा,
दही रायत्याबरोबर खा, अगदी मस्त लागते. रात्रीच्या जेवणात करा किंवा दुपारच्या जेवणामध्ये. अगदी भन्नाट रेसिपी आहे. अगदी झटपट होणारी आहे. कधी कंटाळा आला आणि चमचमीत खायचं असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळावं म्हणून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीजसोबत.